येईल पाऊस विभाग बघ साडी सुकून गेली मी माझी काळी आई अनवावर आम्हाला आई कोणाचा आधार अरे कधी फुटणार आहे तुला पादर कधी तू होतो बरसणार तुझ्या पायाशी कोणी साल थोर नाही साध सुना काळजाची तुझ्या काळी जाई हे तरी जेव्हा सरला भाग कशा पायी हरवली वाट दिशा अंधारल्या धारी वाळून उधळ तो जीव माय बापा वनवायुरी पेटला हे मांडरा हे मांडरा हे मांडरा Usawadela, Ibaga, Priya, Mandela, Video, Paya, Baba. काय म्हणतोस आबा माझा वाढदिवसाला 2 दिवस तर मला गोष्ट पाहिजे तू म्हटलेला देणार म्हणून आबा मला पाहिजे ए चिमणी काय ग तुझा मध्ये मध्ये जरा मागा बर बर का पाहिजे तुला ते सांगितलं तर मी पण तुम्ही देणार ना हा देईन भाऊ तू बस मी काय चाहते या वय म्हणाया आलाय मोठा जागीरदार हे तर घरात खायला दाना नाही आणि म्हणतोय बघ तू वाढदिवसात घ्या रे पोरांना पटापटा झोपावर कसं काय करणार नाही ते हलता होत उद्या उठून भलत चालतं काय मागितलं म्हणजे घरात काय हाल चालू आहे ठाव आहे ना व इथं 2 आहेत घ्यायला अन्नाचा घास भेटणं मुश्किल आहे कोणाकडे विचार करूस काय झोपास आपल्या वाडीतल्या घंटा त्याला बायला पाठवली तुला पहिलं पण काय केलं झालेलं कुठे मोबाईल त्यामुळे वगैरे पण कळलं कुठे कुठे जमणार आहे ते जात झाल्या काय चिंताची मध्ये आधी त्याच टायम करू तुझी तुझा आहे
Voilà. Lẹ về thì hay tự đi. Tôi yêu thay không biết được. Quay xe tôi mà tôi lên chị. सकाळीच्या तुझं तुझा फेर पाहिलं तिकडून तुला बाद आहे ना चालली अवघड काही अवघड That's the sound of my parents, and the purpose of तुझा हल्ली आहे गाव सारा ईश्वर बदल कांची रे देव कांची रे माझा देव कांची रे माझ्या वाढदिवसाला 2 दिवस तर मला एक गोष्ट पाहिजे. तुझं आधीचं कर्ज फेड पाहिलं ते पण तुझा बाद आहे ना रे तू म्हटलं होतं देणार म्हणून मला बी पाहिजे. असली काय चालतंय या होय म्हणा या पैसा असतं तर काय आमची तुम्ही देणार ना? आलाय मोठा नको नको केलं तुझं आधीचं कर्ज फेड अहो, पाहिलं मला बी पाहिजे आता देणार ते म्हणून. पण तुला बाद आहे ना तुझं आधीचं कर्ज फेड पाहिलं तू म्हटलं होतं देणार म्हणून. बाद आहे ना तुझं आधीचं वाडीचा बनतो ना मी परवा किती तुला पडलो काय तुटले तर सारे आधार जन्म सारा झाला बेजार तुटले तर सारे आधार जन्म सारा झाला बेजार मन झाले धीर जीवाभर थोडा वीर सागातला अंधार माझ्या जाण्यानं तुमची आबाळ काही कमी व्हायची नाही ती पण तुमची साऱ्यांची दैना म्या माझ्या उघड्या डोळ्यानं पाहू नाही शकत पावसाला जेव्हा बोलवलं तेव्हा एक निपूस देखील नाही गळाला आणि जेव्हा बोलवलं नाही तेव्हा मातून उभ्या पिकाला आडवा करून गेला म्या तरी काय करू माझे बये म्या मित्रा नाही ग तर आपल्या मुलाबाळांची माझ्या म्हाताऱ्याची तुझी आणि आपल्या गोट्यातल्या लाडक्या जनावरांची मुख्यनं झालेली फरफट मला बघवत नाही माझ्या पावलाच्या आवाजानं माझी लाडकी जनावर उभा राहून आभरायला लागायची का तर आपल्या धन्यानं आज तरी हिरवा चारा आणला असेल म्हणून पण मला रिकामा बघतात मुख्य जनावर गम कोणाला बघताय अगं माझ्या मुख्य जनावरांना या अभागी शेतकऱ्याची आवड कळाली पण या निर्दयी शासनाला काय बी नाही कळ सगळं वज तुझ्या कांद्यावर टाकून जाताना लय वंगाळ वाटतंय माझ्या पोराला सांग साध्यातला साधा शिपाई हो पण शेतकरी नव्हे कारण साध्या शिपायाने जरी संप केला तरी त्याचा पगार हजारात वाढतोय सरकारी हलकट अधिकारी हात चलाकीनं टेमटा खालनं पैक मिळवतात आणि आम्ही आमच्या कष्टाचं घामाचं पैक मारतोय तरी आम्हाला ते नाही मिळत
माझ्या म्हाताऱ्याला सांभाळ. रागीट आहे ती, तर लय माया लावतात. माझ्या जनावरांना रसायला नको लावस, माझ्या जनावरांना कसायला ऐकू नकोस. लय झालं तर राणा मनात सोडून दे, तर आपलं धन कसायाच्या हातात देऊ नको. आणि माझ्या लाडक्या पोरीला सांभाळ. तुला माझा गुण मुका दे. पोरीला लय काम लावू नको. माझे बहीण आज जन्माचं फेरं घेतलं होतं, तर अर्धन तोडून जातोय. मला माफ कर. तुझा झाली. सेवकाळाची हाक ऐक जगता तरी माझ ह्या जीवाची आग लागू दे धावली. हे आनमार काळ कधी रस खावतो नगराचा काळ झाला सगळाचा देव. आज माझा वाढदिवस आहे. तू म्हंटल होता ना मी मागेल ते देणार म्हणून. मला पाहिजे. नक्की ना? बघा बा, मला तुझ्याकडनं वचन पाहिजे. किती काय बी झालं, कसली बी परिस्थिती असली तरी मी तू वंगार म्हणत आणायचं नाही. ते सूर्याच्या गोळ्यासारखं झाडाला टाकून हे द्यायचं नाही. मी तुला कधी बी काय मागणार नाही. मी तुला काय मागणार नाही. आम्हाला मी फक्त तू पाहिजे. आम्ही सगळं तुझ्यासोबत आहोत. तू आम्हाला सोडून नाही द्यायचं. तुला माझी शपथ आहे. आम्हाला सोडून नाही द्यायचं. मी तयार आहे. तुम्हीच आम्हाला सांगा आम्ही जगायचं का नाही ते. सरकार शिल्प ढालून घालून वाईट दमते पण पाठीवरचा कावा उडत नाही. तसा आत्महत्येचा विचार आमची पाठ सोडली. गोरड्या आबाळाला कपाळ असणाऱ्या बायका, बिनबापाची लेकरं असल्यासारखी माळावर फिरणारे जनावर, हे सर्व गावाला नजर लागली म्हणून नाही झालं सरकार. गावाकडे कोणाची नजर गेली नाही म्हणून झालं. शिकलो नसतो तर किती सुखात राहिलो असतो. अन्यायाची जाणीवच झाली नसती. देवाचा कोप झाला असं समजून बसलो असतो अंधारात तुमच्या लाल दिव्याला हात जोडीत. गोचेडासारखे चिटकून बसले 7-12 सावकार आणि बुजगावण्यासारखं उभं आहे सरकार. आभाळ वाटत सावत राहावं. दुष्काळाचं करून ठणकत चालले आणि शेतकऱ्यांसाठी कोंडवाडे बांधायचं ठरवून सरकार शांत झोपी गेले. देश महासत्ता होण्याची स्वप्न बांधली. अजून अंत पाहू नका सरकार. शेताचा मोसम वाटा झालेला आहे.